ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। इचलकरांची संनियंत्रण बैठकीत गोंधळ, उपनगराध्यक्ष तानाजी पवार व अभिजीत पटवा यांच्यात बाचाबाची। इचलकरंजी नगरपालिकेमध्ये शहरातील संनियंत्रणाची बैठक पार पडत असताना उपनगराध्यक्ष तानाजी पवार व सामाजिक कार्यकर्ते इचलकरंजी नागरिक मंचचे अभिजीत पटवा यांच्या शाब्दिक बाचाबाचीचा प्रकार पोलिसांसमोर घडला, त्यामुळे संनियंत्रण बैठकीमध्ये गोंधळाचे वातावरण पाहायला मिळाले। भाषा बरोबर नाही एवढे उदय निवडून निवडून अरे आपण नका इचलकरंजी शहरामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असल्यामुळे सध्या राज्य सरकारने सर्वच दुकाने बंद करण्याचे आदेश दिले आहेत, पण गेल्या 3 महिन्यापासून दुकाने बंद असल्यामुळे व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे। याच अनुषंगाने गेल्या काही दिवसापासून काही व्यापारी संघटनेकडून दुकान उघडण्यासाठी हालचाली सुरू आहेत। आज इचलकरंजी नगरपालिकेमध्ये शहरातील संनियंत्रणची बैठक पार पडत असताना यामध्ये नगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन व व्यापारी संघटनांनी सहभाग घेतला होता। शहरातील दुकाने कशी खुली करायची यावर चर्चा चालू असताना उपनगराध्यक्ष तानाजी पवार, सामाजिक कार्यकर्ते इचलकरंजी नागरी मंच अभिजीत पटवा यांच्या शाब्दिक बाचाबाचीचा प्रकार पोलिसांसमोर घडला। यावेळी नगरपालिका संनियंत्रण बैठकीमध्ये गोंधळाचं वातावरण पाहायला मिळत होतं। तानाजी पवार व अभिजीत पटवा यांच्यामध्ये चांगलाच वाद रंगला होता। एकमेकाच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडल्यामुळे नगरपालिकेमध्ये एकच गोंधळ उडाला। तानाजी पवार समर्थक यांनी तीव्र संताप व्यक्त केला। यावेळी नगराध्यक्ष अलका स्वामी यांच्या दालनात खासदार दयाशील माने यांच्यासमोर हा सारा प्रकार घडला असल्यामुळे पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता। पोलिसांनी मध्यस्थीची भूमिका घेऊन दोघांनाही शांत केलं। या संनियंत्रण बैठकीला खासदार दयाशील माने, अध्यक्ष अलका स्वामी, तानाजी पवार, नगरसेवक शशांक बावसकर, सागर चाळके आणि नगरसेवक मनोज साळुंके, मनोज हिंगमिरे, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे, गावभाग पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्यासह नगरसेवक नगरसेविका उपस्थित होते।